सोलापूर शहरातील होर्डिंग्स डिजिटल फ्लेक्स लावण्यासाठी सोलापूर महापालिकेमार्फत ऑनलाईन अर्ज करण्यासाठी ऑनलाईन प्रणाली उपलब्ध करून दिली आहे अशी माहिती पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. सोलापूर शहरात होर्डिंग डिजिटल फ्लेक्स लावण्याकरता सोलापूर महानगरपालिकेमार्फत ऑनलाईन प्रणाली उपलब्ध करून देण्यात आली आहे. सदर प्रणालीमध्ये नागरिक ऑनलाईन अर्ज करू शकतात. अर्ज करताना अर्जदाराचे आधार कार्ड व लावण्यात येणारे डिजिटल फ्लेक्सचे डिझाईन अपलोड करून अर्ज करता येऊ शकेल. या प्रणालीमध्ये पोलीस स्टेशनची NOC देखील ऑनलाईन पद्धतीने देण्यात येईल. परवानगी देताना परवानगीसोबत एक QR कोड देण्यात येणार आहे. सदरचा देण्यात आलेला QR कोड हा होर्डिंगवरती छापणे बंधनकारक आहे. सदरची परवानगी हे 5 दिवसांच्या कालावधीत अर्जदारास मिळेल. नागरिकांनी कमीत कमी 5 दिवस अगोदर परवानगीकरता अर्ज करणे बंधनकारक आहे. तात्पुरत्या होर्डिंग फ्लेक्सची अधिकतम आकार ठरवून दिलेल्या मर्यादेतच लावण्यात यावा. परवानगी दिल्यानंतर परवानगी सोडून इतर ठिकाणी किंवा परवानगीच्या साईजपेक्षा मोठी किंवा परवानगीच्या कालावधी व्यतिरिक्त इतर दिवशी सदरचे होर्डिंग्स लावल्यास प्रतिदिवस प्रति होर्डिंग रक्कम ₹1,000 इतका दंड आकारण्यात येईल. सोलापूर महानगरपालिकेने शहरातील होर्डिंग्स लावण्याकरता जागा निश्चिती वाहतूक शाखेच्या नाहरकतीनंतर करण्यात आलेली आहे. या जागेव्यतिरिक्त इतर ठिकाणी होर्डिंग्स लावता येणार नाहीत. अन्य ठिकाणी होर्डिंग लावण्याचे निदर्शनास आल्यास त्यावर कारवाई करण्यात येईल. तसेच मनपाने निश्चित केलेल्या 9 डिजिटल झोनमध्ये होर्डिंग्स लावल्यास संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात येईल. सोलापूर शहरातील डाकबंगला व सातरस्ता परिसर, रेल्वे स्टेशन परिसर, भैया चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, SC स्टँड, सम्राट चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान परिसर, टिळक चौक परिसर, अशोक चौक परिसर, चार पुतळा परिसर, डफरीन चौक, कैलासवासी शंकरराव चव्हाण पुतळा परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसर, पार्क चौक या ठिकाणी 9 डिजिटल झोन घोषित करण्यात आला आहे. या ठिकाणी नागरिकांनी डिजिटल फ्लेक्स लावू नयेत, अन्यथा त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असे आवाहन महापालिकेचे आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले. 9 डिजिटल झोनमध्ये होर्डिंग्स फ्लेक्स लागल्यास तात्काळ त्या फ्लेक्सवरती असलेल्या व्यक्तींच्या नावाने गुन्हा दाखल करण्यात येईल. तसेच इतर ठिकाणी विनापरवाना होर्डिंग्स फ्लेक्स लागल्यास त्यांच्यावर महापालिकेच्या वतीने कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती महापालिकेच्या आयुक्त शीतल तेली उगले यांनी दिली. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.